Good morning. चला सर्वानी लवकर ऑनलाइन या, सो कम ऑनलाइन फास्ट नाउ। ओके चला लवकर सर्वांनी ऑनलाइन या। ओके गाइस गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू। Lecture one today. So today we will start the actual basic physics. Achcha lecture la apan bagnar aho basic physics. So from the, today, each and every lecture of physics is very important now. So guys, we will see one by one, each and every important concept required for physics in 11th and 12th standard. Tumhala 11th ani 12th science la jya concept garjeche ahe, tya sarv concept apan So what is meant by physics? Who can tell me about the physics? So what is the definition of physics? Nakki physics kay ahe? Okay, all about information of physics. So we will see. So start now. So you know definition of physics. So I will write the definition of physics here. So remember that physics, it is the branch of science. Physics hi ek branch hai. Kasha chi? Science chi. So it is the branch of science, and this is the important branch. Remember that. Okay. So because of physics, chemistry, mathematics, and biology, these are main branches of science. Okay. So here, it is the branch of science. Physics. It is the branch of science which deals with the. Study of nature and natural phenomena. Study of nature and natural phenomena. Physics is the branch of science which deals with the study of nature and natural phenomena. Study of nature and natural phenomena. It's called physics. So this is the most important definition of physics. Remember that it is the branch of science which deals with the study of nature. Nature means nisarga and natural phenomena. And nisarga means ghatnarya goshti. Nisarga ani nisarga means ghatnarya goshti. Inka study karne manjes physics hai baranna. Okay, manjes kaya hai. Physics also, physics, it is the branch of science which deals with the study of nature and natural phenomena. It's called as physics. Next is the one, Nisarga madhe kay kay karte baanno. Nisarga madhe khub gadamudi karta. Kay ahe? Paus yeto, vadal yeto, barobar ki nahi? Apan jaminivar chalto, zhadanchi unchi vadte. Okay, so all about things. And these things are consist in physics. Ya sarva concept ja ahe,
या फिजिक्स मध्ये आहे. कशा मध्ये आहे बाळांनो? फिजिक्स मध्ये आहे. नेक्स्ट डेफिनेशन ऑफ फिजिक्स इज द इट इज द मेजरमेंट ऑफ सायन्स. इट इज द मेजरमेंट ऑफ सायन्स. सायन्स मध्ये ज्या काही घडामोडी घडतात, जेवढ्या कोणत्याही घडामोडी असो बघ, ज्या काही घडामोडी घडतात या सर्व घडामोडी म्हणजे काय बाळांनो? मेजरमेंट ऑफ सायन्स. म्हणजे सर्व घडामोडी कशामध्ये मोडले जातात? सायन्स मध्ये मोडले जातात. सायन्सच्या मात्र काही असो, तुम्ही चहा उकळवता, चहा उकळवता म्हणजे काय? पाणी घेता, पाण्यात साखर टाकता, चहा पावडर टाकता, त्याला हीट देता. हीट दिली म्हणजे केमिस्ट्री आली, हीट ट्रान्सफर झाली. ओके, हीट इज ट्रान्सफर टू दी वॉटर. ओके, अँड दिस सोल्युशन, आणि मग आपल्याला गरम चहा मिळतो. म्हणजे अगोदर थंड पाणी असतं, ते गरम. ओके, ही सुद्धा काय आहे बाळाने? प्रोसेस आहे. मग यामध्ये पाणी किती गरम झालं त्याचा मेजरमेंट केलं म्हणजे सर्व सायन्स आलंय. ओके, सो फिजिक्स इज द ब्रांच ऑफ सायन्स विच डील्स विथ द स्टडी ऑफ नेचर अँड नॅचरल फिनॉमिना. इट इज द मेजरमेंट ऑफ सायन्स. इट इज द फिजिक्स इज द ऑब्झर्वेशन ऑफ लॉज. किंवा सिंपल डेफिनेशन बनवू शकता तुम्ही. काय डेफिनेशन बनवता येणार आहे बघा? फिजिक्स इज द स्टडी ऑफ सम बेसिक कन्सेप्ट, लॉज अँड थिअरीज. काय बाळांनो? फिजिक्स इज द स्टडी ऑफ सम बेसिक कन्सेप्ट, सम बेसिक कन्सेप्ट, लॉज अँड थिअरीज. मग तुम्ही काय असेल बाळांनो? सम बेसिक कन्सेप्ट विच आर इन्क्लुडेड इन फिजिक्स, मॅथमॅटिक्स इन अँड केमिस्ट्री. लॉज असतील, लॉज यु नो दॅट इन केमिस्ट्री द बॉयल्स लॉ, चार्ल्स लॉ, गे-लिजाक्स लॉ, देअर आर सो मेनी नंबर ऑफ लॉ. इन फिजिक्स न्यूटन्स लॉ, रदरफोर्ड लॉ, देअर आर नंबर ऑफ लॉज. ओके, द स्टडी ऑफ लॉज अँड थिअरीज. थिअरी, देअर आर नंबर ऑफ थिअरी प्रेझेंट इन फिजिक्स अँड मॅथमॅटिक्स, फिजिक्स अँड केमिस्ट्री सब्जेक्ट. So we will have to do the study of these theories which is called in physics. So definition of physics are mainly three definition. It is the branch of science which deals with the study of nature and natural phenomena. Nisarga ani nisarga madhe ghatnarya ghadamodina apan physics manto. It is the measurement of science. All our universe madhe tumhi kuthe measurement keli which are included in physics. It is the study of some basic concept. All basic concept are related. ओके, अँड लॉज अँड थिअरीज. मग तुम्ही जे काय लॉज आहे तर लॉजचा स्टडी करणार आहे, थिअरीचा स्टडी करणार आहे. ऑल आर फिजिक्स. हे काय बाळांनो? फिजिक्स, द फिजिक्स वर्ड हे केम फ्रॉम, बघा, द फिजिक्स वर्ड केम फ्रॉम ग्रीक वर्ड क्यूसिस. The physics word is came from Greek word physis. काय बाळांनो? हा जो physics word आलाय तो physis या Greek word पासून आलाय. And physis means nature. Physis means nature. And the word physis was first introduced by the ancient scientist Aristotle. The physis was introduced by ancient scientist Aristotle. Ancient scientist Aristotle नावाचा scientist ने physics word discovered केलाय. काय केलाय बाबांनो? physics word discovered केलाय. And physics means nature. And from this physics we get the physics subject. Okay. So this is the information, basic information about the physics. So look at the board. I will repeat this all topic. Physics, it is the branch of science which deals with the study of nature and natural phenomena. It's called physics. Physics is the measurement of science. Physics is the study of some basic concept, different types of laws and different theories. Physics word came from Greek word physis. Physics word came from Greek word physis, and physis means nature, means nisarga.
The Fusis was introduced by ancient scientist Aristotle. Fusis word was introduced by ancient scientist Aristotle. Next, we will go to the unit. So, what is mean by unit? Okay, what are the conditions for unit? We will have to see. So, do you understand these 5 points? तुम्हारा ये 5 पॉइंट समझ देगा, प्लीज रिप्लाई मी फास्ट नाउ। चलो हमको रिप्लाई करा। चला जे जे बोला ऑनलाइन आई तनी रिप्लाई करा। यस यस गार्गी ईशा ऋतिका सुपे आदित्य पवार उदय ओके सो नाउ वी विल गो टू द नेक्स्ट टॉपिक। नेक्स्ट टॉपिक इज यूनिट एंड फ्रॉम दिस यूनिट दे मे 100% आस्क वन क्वेश्चन। यूनिट चा कंसेप्ट वर्ण तुम्हाला एक क्वेश्चन 100% बोर्ड ला असतो, जेडबल इज नीट ला असतो आणि सीटी एग्जाम मध्ये सुद्धा विचारला जातो। फॉर बोर्ड मार्क्स फॉर बोर्ड एग्जाम दिस कॉन्सेप्ट ऑफ यूनिट इज वेरी इंपॉर्टेंट। सो व्हाट इज मीन बाय यूनिट? ओके वी विल हैव टू सी द डेफिनेशन ऑफ यूनिट। यू नो लेंथ व्हिच इज मेजर्ड इन मीटर, length which is measured in meter, mass which is measured in kilogram, time which is measured in second, correct now? Okay, so you know length of rod is 5 meter, काय बांधो 5 meter। Length of rod is 5 meter. So 5 is the number. 5 is number and meter is unit. So for the measurement of physical quantity, a standard reference is used. Standard references here are meter, kilogram, second are the standard references. Meter, kilogram and the second are the standard references. The standard reference are used for the measurement of physical quantity. You know length, mass, time, temperature, electric current, luminous intensity, amount of substance, next velocity, speed, acceleration, force, work done, momentum, power, voltage, current, resistance, kinetic energy, potential energy, total energy, mechanical energy, surface energy. Okay, next is the stress, strain. These all are physical quantity. And for the measurement of this physical quantity, the standard references are used. And this standard references, which is called a unit. Yet standard references upon coming to the unit. So standard reference used for the measurement of physical quantity. The standard reference used for the measurement of physical quantity. The standard reference used for the measurement of physical quantity is called unit. What? Unit. So, मुझे कोणत्याही physical quantity चा measurement साठी जे standard reference use केला जातो त्याला म्हणतो आपण आपण unit. Always remember that इन फिजिक्स केमिस्ट्री एंड बायोलॉजी सब्जेक्ट तुम्हाला जो काय अर्थ लावायचा तो रिटर्न जायचा नेहमी रिटर्न अर्थ जायचा। बघा फिजिकल क्वांटिटीचा मोजमापासाठी एक स्टँडर्ड रेफरन्स यूज केला जातो त्याला युनिट असं म्हणतात। ओके एकदम रिटर्न जायचं एक्झॅक्टली। सो विच इज व्हेरी सिंपल डेफिनेशन द स्टँडर्ड रेफरन्स यूज फॉर द मेजरमेंट ऑफ फिजिकल क्वांटिटी इज कॉल्ड युनिट। कोणत्याही फिजिकल क्वांटिटीच्या मेजरमेंट साठी तुम्ही जेव्हा एखादं स्टँडर्ड रेफरन्स यूज करता दिस स्टँडर्ड रेफरन्स विच इज कॉल्ड अ युनिट। सिंपल आहे लेंथ विच इज मेजर्ड इन मीटर,
So meter is the standard reference and therefore it is called a unit. Kilogram is mass is measured in kilogram. Time is measured in second. Current is measured in ampere. Okay, do you understand? Temperature is measured in degree Kelvin or degree Celsius. These are the standard references which are used for the measurement of physical quantity, and these are standard references which is called a unit. Yeah, standard reference la kaay mhantadu varanu unit matlab jakaran. Okay, this standard reference which is called a unit. So standard reference used for the measurement of physical quantity is called unit. So we will have to see the characteristics of good unit. ओके प्रत्येकाला कॅरेक्टरिस्टिक्स असते. आपण कोणताही माणूस समोर बघितला आपण म्हणतो अरे तो आलाय मग कोण आलाय तो माणूस आहे का कोण आहे बरोबर आहे की नाही त्याला काही ना काही कॅरेक्टरिस्टिक्स असतात. ओके एखाद्याला केस नसले तर आपण म्हणतो तो टकलाय बरोबर की नाही हो मग तशीच कन्सेप्ट येत आहे. हे जे युनिट आहे ना युनिट दिस युनिट हॅव्हिंग कॅरेक्टरिस्टिक्स या युनिटला कॅरेक्टरिस्टिक्स आहे. सो कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ गुड युनिट कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे वैशिष्ट्ये कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ गुड युनिट. सो हू कॅन टेल मी कॅरेक्टरिस्टिक्स काय कॅरेक्टरिस्टिक्स असतात रे बाळांनो बरोबर काय कॅरेक्टरिस्टिक्स असतील. व्हॉट आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ गुड युनिट. सो प्लीज टेल मी कोण सांगतो मला डू यू नो characteristics of good unit. Please reply me. Chala mala reply cha apeksha ahe. Please reply. No. Asa tare koni reply kelal nahi that means tumhala mahit nahi. Okay, no problem. So good unit. Suppose if we take meter. So mala ek sanga in India 1 meter equal to 100 centimeter. Okay. भारतामध्ये जर 1 मीटर इक्वल टू जर 100 सेंटीमीटर असेल तर पाकिस्तानमध्ये 1 मीटर इक्वल टू काही वेगळं असेल का? बिलकुल नाही. अमेरिकेमध्ये काही वेगळं असेल का? नाही. फ्रान्समध्ये काही वेगळं असेल का? नाही. ऑस्ट्रेलियामध्ये काही वेगळं असेल का? नाही. चीनमध्ये काही वेगळं आहे का? नाही. सो इन ऑल कंट्री ऑफ द वर्ल्ड 1 मीटर इक्वल टू 100 सेंटीमीटर. दॅट मीन्स युनिट शुड बी इन व्हेरिएबल. युनिट कसं पाहिजे बाळांनो? इन व्हेरिएबल. काय बाळांनो? Unit should be invariable. So it should be invariable. It should be invariable. Take with my line. Rutika, कोणता टॉपिक एक्सप्लेन करायचा आहे? युनिट पासून मी परत एक्सप्लेन करतो. डोंट वरी. ओके. You only watch live lecture compulsory till the end. जो पर्यंत end होत नाही lecture तो पर्यंत बघा. Each and every concept तुमची clear होणार आहे. Okay. So guys, बघा. What is mean by unit? The standard reference used for the measurement of physical quantity. Suppose if we measure the length, for the measurement of length meter is used. Okay. For the measurement of length meter is used. For the measurement of mass kilogram is used. For the measurement of time second is used. So these are standard references. हे काय आहे standard reference आहे. Therefore these standard references used for the measurement of physical quantity is called unit. त्याला काय म्हणतो बाळांनो आपण unit म्हणतो. Okay. And next is characteristics of good unit. So what are the characteristics? मग characteristics काय आहे? पहिले आहे it should be invariable. Invariable म्हणजे ते change होत नाही. Okay. It should be invariable. ते काय बाळांनो चेंज होत नाही. आणि हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. युनिट कधी चेंज नाही झालं पाहिजे. ओके. सो नेक्स्ट इट शुड बी इजीली अवेलेबल. इट शुड बी इजीली अवेलेबल. बघा सपोज तुमच्या कंपास मध्ये जर तुमच्याकडे काय झालं बाळांनो सपोज तुमच्याकडची स्केल तुमची हरवली आहे. ओके. तर तुम्हाला स्केल परत मिळते का? मिळते. तुम्ही लगेच दुकानात जाऊन घेऊ शकता का? घेऊ शकता. बरोबर आहे ना. जुनी स्केल आणि नवीन स्केल मध्ये काय फरक राहतो? काही फरक असतो का? नाही. फक्त मटेरियलचा फरक राहतो.
मेजरमेंट वेगळे असते का? बिल्कुल नाही. सो इट शुड बी इनवेरिएबल एंड इट शुड बी इजीली अवेलेबल. युनिट कसं पाहिजे बाळांनो? इजीली अवेलेबल पाहिजे. कसं पाहिजे? इजीली अवेलेबल पाहिजे. अजून महत्त्वाची कन्सेप्ट काय आहे? आता तुमच्याकडची स्केल खराब झाली, खूपच खराब झाली, इमॅजिन करा खराबच झाली. आता तुम्हाला नवीन स्केल घ्यायची, पण ती नवीन परत तयार करता येते का रे बाळांनो? ऑब्व्हियसली यस, ती तयार करता येते, हो की नाही? ऑब्व्हियसली स्केल आपण नवीन नवीन तयार करू शकतो. एक किलोग्रॅमचं माप असतं, समजा आपल्याकडनं हरवलं तर आपण दुकानातून जाऊन नवीन एक किलोग्रॅमचं माप आणू शकतो. म्हणजे ते युनिट आपण परत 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 तयार करू शकतो. काय करू शकतो? तयार करू शकतो. सो इट शुड बी रिप्रोड्युसिबल. काय बाळांनो? इट शुड बी रिप्रोड्युसिबल. हे कसं पाहिजे? रिप्रोड्यूस करता आलं पाहिजे. कसं पाहिजे बाळांनो? रिप्रोड्यूस करता आलं पाहिजे. फर्स्ट इज इट शुड बी इनवेरिएबल, ते चेंज न होणार पाहिजे. इट शुड बी इजीली अवेलेबल, ते इजीली अवेलेबल झालं पाहिजे. इट शुड बी रिप्रोड्युसिबल, ते परत परत तयार करता आलं पाहिजे. काय बाळांनो? तयार करता आलं पाहिजे. नेक्स्ट, आता ठीक आहे एवढं सगळं मान्य आहे, पण ते पूर्ण जगाने पण ऍक्सेप्ट केलं पाहिजे. जर सर्व जगाने ऍक्सेप्ट करत केलं तरच आपण युज करू. आपण म्हटलं एवढं एक फूट चालेल का, किंवा हे अंतर एक फूट चालेल का? बिलकुल नाही. समजा आता मी म्हटलो एवढं अंतर एक मीटर आहे, पण पूर्ण जग ऍक्सेप्ट करेल का त्याला? नाही ना. अंदाज पंच बारा चालत नाही. म्हणजेच काय बाळांनो? इट शुड बी युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड, पूर्ण जगाने त्याला ऍक्सेप्ट केलं पाहिजे. काय बाळांनो? इट शुड बी युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड. इट शुड बी युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड. ठीक आहे, मान्य, काही प्रॉब्लेम नाही. ते इनवेरिएबल आहे, इट इज इजीली अवेलेबल आहे, रिप्रोड्युसिबल आहे, युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड आहे. पण असं नको ना व्हायला, आपण सपोज एखादं युनिट घेतलं, ते वापरलं आणि ते नष्ट झालं, असं चालेल का? बिलकुल नाही चालणार. म्हणजेच काय आहे? इट शुड नॉट बी पेरिशेबल, ते नाशवंत नसलं पाहिजे. कसं नसलं पाहिजे? नाशवंत. सपोज वी टेक द एक्झाम्पल, तुम्हाला माहिती 6 ऑगस्ट आणि 9 ऑगस्ट रोजी जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवर 1945 साली अणुबॉम्ब टाकले होते. कोणी टाकले? अमेरिकेने टाकले. तिथले जवळजवळ 1 कोटीच्या आसपास लोक गेले, बरोबर की नाही? 1 कोटीच्या आसपास लोक तिथं मृत्यू पावले. मग आता मला एक सांगा, तिथल्या लोकांना आता तिथे गेले गेले म्हणजे सर्व नष्ट झालं, पण तिथं नवीन लोक आले, त्यांच्याकडे त्यांना परत युनिट मिळालं की नाही? मिळालं. म्हणजे ते नाशवंत नाही. म्हणजे एखादा व्यक्ती गेला म्हणजे ते युनिट नष्ट होत नाही, लक्षात घ्या. म्हणजे ते कसं आहे? इट शुड नॉट बी पेरिशेबल. इट शुड नॉट बी पेरिशेबल. इट शुड नॉट बी पेरिशेबल. दीज आर ऍक्च्युअली 5 कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ गुड युनिट. हे काय म्हणालो? 5 कॅरेक्टरिस्टिक्स आहे गुड युनिटच्या. सो सो मेनी स्टुडंट रिप्लाय मी, शुड नॉट चेंज विथ टाइम. करेक्ट, युनिट कधी चेंज झालं नाही पाहिजे. लेंथ हॅविंग युनिट मीटर, मग आज मीटर आहे आणि अजून 10 वर्षांनी वेगळं काय असेल असं नाही. म्हणजे इट शुड नॉट चेंज विथ टाइम. सेकंड, इट शुड नॉट चेंज विथ टाइम, प्लेस अँड फिजिकल कंडिशन. करेक्ट, ओके. नेक्स्ट इज इट शुड बी ऑफ कन्व्हिनियंट साईज. इट डझंट मॅटर, साईज कशी काही असो युनिटची, ती मॅटर करत नाही. ओके, नेक्स्ट इज युनिव्हर्सली ऍक्सेप्टेड. करेक्ट. नेक्स्ट इज इट्स व्हॅल्यू मस्ट रिमेन द सेम ऍट ऑल प्लेसेस अँड ऑल टाइम. करेक्ट नाउ. ओके, तुम्ही कुठेही जा, कोणत्याही ठिकाणी जा, त्याची व्हॅल्यू 1 मीटर मीन्स 100 सेंटीमीटर. ओके, वन, बघा आता 1 मीटर मीन्स 100 सेंटीमीटर. 1 मिनिट इक्वल टू वॉट? 60 सेकंड. सो मग ही व्हॅल्यू चेंज झाली पाहिजे का? नाही. 1 मिनिट, ओके गाइस, सो 1 मिनिट
इक्वल टू 60 सेकंड ओके असं कधी होत नाही एक मिनिट म्हणजे 70 सेकंड कधी झालेलं नाही म्हणजे टाइमानुसार जागेनुसार कधी काही युनिट चेंज होत नाही ओके सो दीज आर दी बेसिक कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ युनिट ज्या काय आहे बाळांनो कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ युनिट दीज आर दी मेन कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ युनिट सो रिप्लाय मी डू यू अंडरस्टँड दिस टॉपिक तुम्हाला सर्वांना समजलंय का सो ऑल स्टुडंट सो रिप्लाय मी इट शुड नाइदर बी टू स्मॉल नॉर टू लार्ज नाही साइज ऑफ द युनिट डजंट मॅटर युनिट किती स्मॉल पण असू शकतं आणि किती लार्ज पण असू शकतं सो रिप्लाय मी All students, please reply. Okay, guys. Okay, 1 minute, please. So we will next is see. ओके गाइस यस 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 ऑल स्टूडेंट अंडरस्टूड हा लॅपटॉप घेऊन जा ओके सो नेक्स्ट इज वी विल सी नेक्स्ट टॉपिक इज द टाइप्स ऑफ युनिट और सिस्टम ऑफ युनिट सो रिमेंबर दैट टू रिप्रेजेंट एनी फिजिकल क्वांटिटी टू थिंग्स आर रिक्वायर्ड बघा टू रिप्रेजेंट any physical quantity to represent any physical quantity we require two things first is number and second is unit first is number second is unit suppose if we I will write here the mass of the body is 56 पण काय 56 but what 56 kg so here kg is the unit and 56 is the number you ask about the mass of body is kg it having some meaning no okay काही ना काही meaning पाहिजे the body mass of the body is 56 kg so 56 is the number and kilogram is the unit so to represent any physical quantity we require two things first is number second is unit first is number and second is unit so guys next so I will teach you about the next topic system of unit So next is the system of units. Remember that here. A set of fundamental unit and derived unit together form a system of unit. And derived unit is called system of unit. आता बघा. What is mean by fundamental unit? What is mean by derived unit? या कॉन्सेप्ट आपल्याला पुढे बघायचे पण बेसिक सांगतो फॉर द मेजरमेंट ऑफ डिस्टन्स
meter is used. So meter is the fundamental unit. For the measurement of time, second is used. Second is the fundamental unit. म्हणजे अशा फिजिकल क्वांटिटी ज्या कोणावरही डिपेंड नसतात त्यांना फंडामेंटल क्वांटिटी म्हणतात आणि त्यांच्या युनिटला फंडामेंटल युनिट म्हणतात. सपोज इफ वी टेक स्पीड, स्पीड इक्वल टू हॅविंग फॉर्म्युला डिस्टन्स अपॉन टाइम. आता ही जी स्पीड क्वांटिटी आहे ही दोन क्वांटिटीवर डिपेंड आहे, डिस्टन्स आणि टाइमवर. डिस्टन्स युनिट आहे मीटर, टाइमचं आहे सेकंड. म्हणजे दोन किंवा दोन पेक्षा जास्त युनिट एखाद्या फिजिकल क्वांटिटीला गरजेचे असतील तर ते युनिटला म्हणायचे डिराइव्ह युनिट. सो मीटर पर सेकंड इज द डिराइव्ह युनिट अँड मीटर इज द फंडामेंटल युनिट. आणि यांचा सेट त्याला म्हणायचं बघा ए सेट ऑफ फंडामेंटल युनिट अँड डिराइव्ह युनिट इज कॉल्ड अ सिस्टम ऑफ युनिट. वी विल सी द डिटेल अबाउट दिस फंडामेंटल युनिट अँड डिराइव्ह युनिट इन द फर्दर लेक्चर. नेक्स्ट लेक्चरला आपल्याला सर्व बघायचं आहे. काय बघायचं बघा, फंडामेंटल युनिट आणि डिराइव्ह युनिटचा सर्व कन्सेप्ट बघायचा आहे. सो लिसन, सो गाइस हियर दिस सिस्टम ऑफ युनिट्स आर हैविंग मेनली थ्री टाइप्स. इथे तीन टाइप्स आहेत. फर्स्ट इज द एमकेएस सिस्टम, सेकंड इज द सीजीएस सिस्टम अँड थर्ड इज द एफपीएस सिस्टम. So remember that the MKS, M means meter, K means kilogram and S means second. Meter, kilogram, second system. Okay, MKS system means meter, kilogram, second system. Meter are used for the measurement of length. Kilogram are used for the measurement of mass. Second are used for the measurement of time. Correct now. Meter are used for the measurement of length. Kilogram are used for the measurement of mass. Second are used for the measurement of time. Okay. Next baga CGS system. C stand for centimeter. Okay. G stand for gram and S stands for second. Centimeter, gram, second system. इकडे काय आहे, मीटर, किलोग्राम, सेकंड सिस्टम, सेंटीमीटर, ग्रॅम, सेकंड सिस्टम. फॉर द मेजरमेंट ऑफ लेंथ सेंटीमीटर इज यूज, फॉर द मेजरमेंट ऑफ मास ग्रॅम इज यूज, फॉर द मेजरमेंट ऑफ टाइम सेकंड इज यूज. ओके. Next is the FPS system. F stands for foot, P stands for pound and S stands for second. Foot, pound, second. Foot, pound, second system. FPS system. Foot, pound, second system. For the measurement of length, foot is used. For the measurement of mass, pound is used and for the measurement of time second is used. In all three systems only one physical quantity having same unit. Here the in all system time having same unit, second. So next is the this system developed in France. So it is the French system. Which system? French system. CGS system also developed in France. Therefore, it is also French system. And this FPS system developed in Britain. England made it a system developed in life. So, it is a British system. It is British system. Baga. मोस्टली आपल्या इंडियामध्ये भारतामध्ये फूटचा जास्त युज करतात. बरोबर आहे. आपण म्हणतो किती अंतर आहे, तो म्हणतो 10 फूट, 15 फूट, 20 फूट, जे काय असेल ते असेल. म्हणजे फूट जे अंतर आहे, फूट इट इज द युनिट ऑफ डिस्टन्स अँड सो 1 फूट
equal to 100 centimeter. Sorry, 30 centimeter. एक फुट म्हणजे किती होतं बाळांनो 30 सेंटीमीटर येतो. 1 मीटर मीन्स 100 सेंटीमीटर. ओके अँड 1 मीटर मीन्स 3.33 फूट. ओके 3 फूट आणि अजून एक 35% म्हणजे 3 फूट म्हणजे 1 मीटर असतं. 100 सेंटीमीटर म्हणजे 1 मीटर असतं आणि 30 सेंटीमीटर म्हणजे 1 फूट असतं. किती असतं बाळांनो एक फूट असता. आता पाउंड, पाउंड ची कॉन्सेप्ट काय, किलोग्राम. एक किलोग्राम मीन्स 1000 ग्रॅम एंड 1 पाउंड मीन्स 0.463 ग्रॅम. 0.463 ग्रॅम मीन्स 1 पाउंड. काय बाळांनो 0.463 ग्रॅम्स मीन 1 पाउंड. काय बाळांनो 1 पाउंड म्हणजे बघा अर्धा किलोग्रॅमला थोडा कमी म्हणजे 1 पाउंड. पूर्वी आपले राजांच्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये किंवा इंग्रजांची जेव्हा भारतावर सत्ता होती त्या काळात किलोग्रॅम वगैरे काही नव्हतं, तेव्हा पाऊंड होतं. येईल पाऊंड वापरायचे कोणतंही मेजरमेंट करायचे असेल जर वजनाशी तर पाऊंड वापरायचे. काय वापरायचे बाळांनो पाऊंड वापरायचे. सो दीज आर दी 3 सिस्टीम ऑफ युनिट, एमकेएस सिस्टीम, सीजीएस सिस्टीम, एफपीएस सिस्टीम. मीटर किलोग्राम सेकंड, फ्रेंच सिस्टीम सेंटीमीटर ग्राम सेकंड, फ्रेंच सिस्टीम फूट पाउंड सेकंड, ब्रिटिश सिस्टीम. ओके या तीन महत्त्वाच्या सिस्टीम आहे बाळांनो. काय आहे दीज आर दी 3 मेन सिस्टीम. या काय आहे 3 मेन सिस्टीम आहे. पुढे या एमकेएस सिस्टीम मध्ये मॉडिफिकेशन करून तुम्हाला मिळालेली आहे न्यू सिस्टीम. एमकेएस सिस्टीम मध्ये मॉडिफिकेशन केलं आणि तुम्हाला मिळालेली आहे एस आय सिस्टीम. काय मिळाली बाळांनो एस आय सिस्टीम. ओके एमकेएस सिस्टीम मध्ये मॉडिफिकेशन केलं आणि पुढे तुम्हाला मिळाली एस आय सिस्टीम. आता एस आय सिस्टीम काय आहे आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी तुम्हाला हे सर्व समजलंय का, प्लीज रिप्लाय मी. चला सरांनी रिप्लाय करा. ओके यस यस सर्वांनी रिप्लाय करायचंय मुलांनो. मुलांनो काय झालंय रिप्लाय करा. ओके गाइस, सो नेक्स्ट इज द नेक्स्ट पॉइंट आहे बाळांनो तो आहे एस आय सिस्टीम. पुढे आहे एस आय सिस्टीम. एस आय सिस्टीम. सो गाइस, सो व्हाट इज मीन बाय एस आय सिस्टीम. एस आय सिस्टीम इज स्टँड, एस स्टँड फॉर स्टँडर्ड and I stands for international, standard international system. काय बाळांनो standard international system means SI system. काय बघा SI system which is called standard international system or international system of unit. याला सांगतो बाळांनो international system of unit. International
सिस्टम ऑफ यूनिट्स काय बाळांनो इंटरनेशनल सिस्टम ऑफ यूनिट्स आता ही एक सिस्टम आहे बाळांनो दिस सिस्टम इट इज कॉल्ड अ डी यूनिट इट इज कॉल्ड अ डी यूनिट काय आहे बाळांनो डी यूनिट म्हणतात एंड दिस सिस्टम हैज बीन इंटरनेशनली एक्सेप्टेड ही सर्व जगातील प्रत्येक देशाने एक्सेप्ट केलेली आहे दिस सिस्टम has been internationally accepted. This system has been internationally accepted. ही पूर्ण जगाने accept केलेली आहे. This system consists of seven fundamental units. काय बाळांनो सेवन फंडामेंटल युनिट टू सप्लिमेंटरी युनिट अँड लार्ज नंबर ऑफ बिरा युनिट हे मोबाईल ठीक अँड large number of derived units baga baalno kay ahe this si system it is called a standard international system next is the it is called an international system of units it is called a d unit this system has been internationally accepted hi purna jagare accept kelele ahe and this system consists of seven fundamental units या सिस्टीम मध्ये सात फंडामेंटल युनिट आहे टू सप्लिमेंटरी युनिट आहे दोन सप्लिमेंटरी युनिट आहे आणि लार्ज नंबर ऑफ डेरा युनिट आहे मग तुम्ही किती युनिट घ्या ते लार्ज नंबर ऑफ डेरा युनिट या सिस्टीम मध्ये आहे ओके सो लार्ज नंबर ऑफ डेरा युनिट सो गाइस मग आता काय यामध्ये आता आपल्याला बघायचं आहे व्हाट आर द सेवन फंडामेंटल युनिट्स नक्की सेवन फंडामेंटल युनिट काय आहे ते सेवन फंडामेंटल युनिट आता आपल्याला बघायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला बघायचं आहे बाळांनो टू सप्लिमेंटरी युनिट बट बिफोर गोइंग टू फंडामेंटल युनिट वी विल हॅव टू सी ए फंडामेंटल क्वांटिटी Then we will go to the fundamental unit. मग आपण कुठे जाणार आहे आहोत फंडामेंटल युनिटला जाणार आहोत पुढे बघा बाळांनो अजून एक पॉइंट देतो तुम्हाला आता मला एक सांगा ही इंटरनॅशनल एक्सेप्टेड आहे पण सर्वच देश या सिस्टीमचा यूज करता का यस सो दिस सिस्टीम इज बीइंग यूज ऑल ओव्हर द वर्ल्ड पूर्ण जगामध्ये ही सिस्टीम यूज केली जाते This system is being used all over the world. पूर्ण जगामध्ये ही सिस्टीम यूज केली जाते लक्षात घ्या सो दिस इज द इन्फॉर्मेशन अबाउट दी एस आय सिस्टीम ऑर इंटरनॅशनल सिस्टीम सो डू यू अंडरस्टँड प्लीज रिप्लाय मी मला रिप्लाय करा सर्वांवर Yes. चला लवकरात लवकर रिप्लाय करा यस डिजिटल युनिट आपण याला कन्वर्ट करू शकतो ऍक्च्युअली नॉर्मली जेव्हा आपण तराजूने मोजमाप करतो त्याला अनालॉग मेजरमेंट म्हणतात आणि जेव्हा आपण एखादा नॅचरल डिजिटल वजन काटा आणतो त्याला आपण डिजिटली नंबर पडतात त्याला डिजिटल युनिट म्हणतात लक्षात घ्या पुढे ओके गाईज सो नेक्स्ट वी विल हॅव टू सी द आता आपल्याला बघायचं फंडामेंटल क्वांटिटी फंडामेंटल युनिट
supplementary quantity, supplementary unit, and derived quantity and derived unit. So we will go to this topic. So next, name lakshya kya baat hai? Physical quantity are having mainly four types. Physical quantity. And physical quantity ke main actually don part padta. Kya matlab ek part hai fundamental quantity and derived quantity. Fundamental quantity and derived quantity. And second I scalar quantity and vector quantity. And vector quantity. Baga. So detail about the scalar and vector upon udhyacha lecture lagna. पण फंडामेंटल क्वांटिटी आणि डिराइव्ड क्वांटिटी म्हणजे काय सो वी विल सी इमिडिएटली आता आपण लगेच इमिडिएटली फंडामेंटल क्वांटिटी आणि डिराइव्ड क्वांटिटी बघणार आहोत ओके सो फर्स्टली वी विल सी फंडामेंटल क्वांटिटी सो व्हाट इज मीन बाय फंडामेंटल क्वांटिटी A physical quantity, a physical quantity, which does not depend on any other physical quantity. ती दुसऱ्या कोणत्याही physical quantity वर depend नसते for their measurement. तिच्या measurements म्हणजे एखादी physical quantity, तिच्या स्वतःच्या measurements साठी दुसऱ्या कोणत्याही physical quantity वर depend नसते त्या physical quantity ला आपण fundamental physical quantity म्हणतात. Example, मला सांगा, family मध्ये आई आणि वडील आणि मुलं आई वडील मुलांवर डिपेंड असता का बिल्कुल नाही पण मुलं आई वडिलांवर डिपेंड असता हो की नाही त्यांनी खायला दिलं तर खाता येईल हे लक्षात घ्या समजते का तुम्ही आई वडिलांना खायला दिलं तर ते खातील असा विषय नसतो म्हणजे ते झाले फंडामेंटल आई वडील ही फंडामेंटल आणि मुलं डिराइव कारण मुलं डिपेंड आहे आई वडील तुमच्यावर डिपेंड आहे का नाही तुम्ही आई वडिलांवर डिपेंड आहे सो सेम कॉन्सेप्ट हियर ए फिजिकल क्वांटिटी A physical quantity which does not depends on the any other physical quantity. A physical quantity which does not depends on any other physical quantity. 1 minute. Baga. A physical quantity which does not depends on any other physical quantity for their measurement is called fundamental quantity simple example lakshya ashi physical quantity ती स्वतःच्या मेजरमेंट साठी दुसऱ्या कोणत्याही फिजिकल क्वांटिटी वर डिपेंड नसते दॅट फिजिकल क्वांटिटी विच इज कॉल्ड ए फंडामेंटल क्वांटिटी हे फिजिकल क्वांटिटी म्हणजे अशी फिजिकल क्वांटिटी विच डज नॉट डिपेंड ऑन ती कोणावरही डिपेंड नसते एनी अदर फिजिकल क्वांटिटी कोणत्याही दुसऱ्या एखाद्या फिजिकल क्वांटिटीवर डिपेंड नसते कशासाठी तिच्या मेजरमेंट साठी दॅट फिजिकल क्वांटिटी विच इज कॉल्ड ए फंडामेंटल क्वांटिटी ए फिजिकल क्वांटिटी which does not depend on any other physical quantity for their measurement is called fundamental quantity so next is the fundamental unit fundamental unit what is meant by fundamental unit the unit used for the measurement of fundamental quantity maga fundamental quantity konti baga length mass टाइम टेम्परेचर नेक्स्ट इज करंट
amount of substance, amount of substance कितने बगा 1, 2, 3, 4, 5, 6, 7 कितनी physical quantity है, fundamental quantity, fundamental quantity, how many 7 fundamental quantity, 1, 2, 3, 4, 5, 6, 7 there are mainly 7 fundamental quantity. My definition is this length which does not depend on any other physical quantity. Length मोजना साथी कोणती quantity लागते का नहीं, time mass गरज नहीं, time mass साथी नहीं, या 7 quantity आशा है का यांचा measurement साथी दुसरा कोणत्या ही quantity जी गरज नसते. Okay, so a physical quantity which does not depends on any other physical quantity for their measurement, अशी physical quantity तिचा measurement साथी ती कोणत्याही दुसऱ्या फिजिकल क्वांटिटी वर डिपेंड नसते, तिला म्हणायचं बाळांनो फंडामेंटल क्वांटिटी. सो व्हाट इज मीन बाय फंडामेंटल युनिट, द युनिट यूज फॉर द मेजरमेंट ऑफ फंडामेंटल क्वांटिटी, फंडामेंटल क्वांटिटी आर कॉल्ड फंडामेंटल यूनिट, फंडामेंटल यूनिट द यूनिट यूज फॉर द मेजरमेंट ऑफ फंडामेंटल क्वांटिटी. म्हणजे या फंडामेंटल क्वांटिटी मेजर करण्यासाठी जे युनिट वापरलं जातं त्याला म्हटलं जातं फंडामेंटल युनिट. सो वी विल सी हियर फंडामेंटल युनिट. आता बघा, फर्स्ट आहे लेंथ, लेंथ हैविंग यूनिट मीटर. आता मला एक गोष्ट सांगा, मीटर हे साइंटिस्टचं नाव असो अगर नसो, जेव्हा आपण युनिट पूर्ण लेटर मध्ये लिहितो तेव्हा ते स्मॉल लेटर मध्ये लिहायचं. फुल नेम ऑफ युनिट ऑलवेज रिटन इन स्मॉल लेटर, लक्षात घ्या. मोस्ट इम्पॉर्टंट रेसिपी, खूप महत्त्वाचे आहे, फुल नेम ऑफ युनिट ऑलवेज रिटन इन स्मॉल लेटर. सो लेंथ व्हिच इज मेजर्ड इन मीटर, so meter is the fundamental unit. Mass which is measured in kilogram, so kilogram is the fundamental unit. Time which is measured in second, so second is the fundamental unit. Temperature which is measured in Kelvin, so Kelvin is the fundamental unit. Current is measured in ampere, so ampere is the fundamental unit. Luminous intensity म्हणजे सूर्यापासून येणारा प्रकाश त्याची इंटेंसिटी किती आहे, किंवा लाइट पासून मिळणारा प्रकाश त्याची इंटेंसिटी किती आहे. दिस ल्युमिनस इंटेंसिटी व्हिच इज मेजर्ड इन कॅन्डेला, सो कॅन्डेला इज द फंडामेंटल युनिट. ओके, एंड अमाउंट ऑफ सब्सटेंस व्हिच इज मेजर्ड इन मोल, सो मोल इज द फंडामेंटल युनिट. लुक एट द फोटो, ये सर्व युनिट मी फुल नेम मध्ये लिहिले आहे, पूर्ण नावात लिहिले आहे. तर बघा, तुम्हाला एक ऑब्जर्व होते, त्यांचे सर्व लेटर स्मॉल लेटर मध्ये आहे, सर्व युनिट मी स्मॉल लेटर मध्ये लिहिले, हा रूल आहे. फुल नेम ऑफ युनिट ऑलवेज रिटन इन स्मॉल लेटर. सेकंड सिंबॉल, आता पुढे बघणार आहे आपण सिंबॉल. आता लक्षात घ्या, मीटर सायंटिस्टचं नाव आहे का, नाही, म्हणून स्मॉल ई. किलोग्राम सायंटिस्टचं नाव आहे का, नाही, देअरफॉर स्मॉल केजी. सेकंड सायंटिस्टचं नाव आहे का, नाही, देअरफॉर स्मॉल एस. केल्विन मात्र सायंटिस्टचं नाव आहे म्हणून इथे येतो कॅपिटल के. जर सायंटिस्टचं नाव असेल, एखादा युनिट जर सायंटिस्टचं नाव असेल तर त्याचा युनिट सिंबॉल हा कॅपिटल असतो. करंट व्हिच इज मेजर्ड इन एम्पियर अँड एम्पियर इज द नेम ऑफ सायंटिस्ट, देअरफॉर कॅपिटल ए. कॅन्डेला इज द युनिट ऑफ ल्युमिनस इंटेन्सिटी बट इट इज द नॉट नेम ऑफ सायंटिस्ट, देअरफॉर स्मॉल सीडी. अँड मोल इज नॉट द नेम ऑफ सायंटिस्ट, देअरफॉर स्मॉल एमओएल. जर युनिट सायंटिस्टचं नाव असेल तर ते कॅपिटल लेटर मध्ये सिंबॉल लिहितात, आणि सायंटिस्टचं नाव नसेल तर सिंबॉल स्मॉल लेटर मध्ये असतो, हे लक्षात घ्या. आणि तुम्ही मग इकडे जेव्हा फुल नेम लिहिता, जेव्हा फुल नेम लिहिता ते सायंटिस्टचं नाव असो किंवा नसो ते स्मॉल लेटर मध्येच लिहायचं. सो डू यू अंडरस्टँड हियर. सो मी अपेक्षा करतो की तुम्हाला आजचं लेक्चर अत्यंत व्यवस्थितपणे उत्कृष्टपणे समजलेलं आहे. ओके, सो डू यू अंडरस्टँड, प्लीज रिप्लाय मी.
So I want reply from you. रोहित खूप लेट आले, तुम्ही काही मुलं खूप लेट जॉईन झालेले आहे, नो प्रॉब्लम. याच लिंक वर लेक्चर संपल्यावर क्लिक करून परत लेक्चर बघून घ्या. सो रिप्लाय मी यस यस पवार गार्गी समजलंय. ओके चलो नेक्स्ट रिप्लाय मी. आय वॉन्ट रिप्लाय फ्रॉम ऑल स्टुडंट नाउ. आज आपण फंडामेंटल युनिट बघितलेले आहे, उद्याच्या लेक्चरला आपण बघणार सप्लिमेंटरी युनिट आणि डिराइव्ड युनिट. ओके मग आपण जाणार आहोत स्केलर क्वांटिटी आणि वेक्टर क्वांटिटीला. रिप्लाय मी. आय वॉन्ट रिप्लाय फ्रॉम ऑल स्टुडंट. मला सर्व मुलांकडून रिप्लाय अपेक्षित, लक्षात घ्या. ओके यस रिमेनिंग स्टुडंट प्लीज वॉच दिस लेक्चर अगेन. ज्या मुलांनी लेक्चर कंटिन्यू बघितलेलं नाही त्यांनी लेक्चर परत पुन्हा एकदा बघा, कारण तुम्ही उशीर केलेला आहे लेक्चर बघण्यासाठी. खूप मुलं लेट ऑनलाइन आलेले आहे. ओके सो आता टाइम ओव्हर झालेला आहे. सो गाईज टुडे वी विल स्टॉप हियर. थँक्यू.